हॅलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर इलेक्ट्रोकेमिस्ट्री स्टँडर्ड 12 आणि लेक्चर नंबर आहे 6 आणि आज जी कन्सेप्ट आपण लक्षामध्ये घेणार आहोत इट इज अबाउट द इलेक्ट्रोलाइटिक सेल फॉर द इलेक्ट्रोलिसिस ऑफ ॲक्वियस सोडियम क्लोराइड। आता ॲक्वियस सोडियम क्लोराइडचं इलेक्ट्रोलिसिस करण्यासाठी जो इलेक्ट्रोलाइटिक सेल आपण सेटअप केलेला आहे त्याच्याविषयी आपण माहिती लक्षात घेऊ। It consists of a electrolytic vessel in which the aqueous NaCl is taken. In this aqueous NaCl, two graphite rods are immersed. One of the carbon graphite rod is connected to positive terminal of the battery and it behaves like an anode because at this electrode the oxidation takes place. The another carbon graphite rod is connected to the negative terminal of the battery and it behaves like a cathode because at this electrode reduction takes place. Now here when we carry electrolysis of aqueous sodium chloride, then along with NaCl, water is also involved during the reaction. At anode, that's why we have two types of species. One is Cl minus ion from NaCl while other is H2O. Now the reaction at anode may be twice of Cl minus gives Cl2 plus 2 electron. Oxidation potential is minus 1.36 volt. Twice of H2O gives O2 plus 4H plus 4 electron. Oxidation potential is minus 1.23 volt. या दोन पैकी एक कुठली तरी रिएक्शन एनोड पाशी होणार आहे। आता कुठली रिएक्शन होईल तर ॲक्च्युअली ज्याचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल जास्त आहे ती रिएक्शन एक्सपेक्टेड आहे। मग या रिएक्शनचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल जास्त आहे, -1.23 इज ग्रेटर दॅन -1.36। मग हे ऑक्सिडेशन पोटेन्शियल जास्त आहे तर ही रिएक्शन एक्सपेक्टेड आहे एनोड पाशी, म्हणजे अपेक्षित आहे की ऑक्सिजन गॅस हा लिबरेट व्हायला पाहिजे। पण प्रत्यक्षामध्ये क्लोरीन गॅस लिबरेट झाल्याचं दिसून येतं। मग याचा विचार केला की व अपेक्षित ऑक्सिजन होता पण लिबरेट क्लोरीन झालेला आहे, तर हे का झालं तर इट इज ड्यू टू ओव्हर व्होल्टेज कन्सेप्ट। आता ओव्हर व्होल्टेज कन्सेप्ट काय आहे ते आपण लक्षामध्ये घेऊ। ड्यूरिंग द इलेक्ट्रोलिसिस ॲक्च्युअल व्होल्टेज रिक्वायर्ड इज फाउंड टू बी ग्रेटर दॅन थेरॉटिकली कॅल्क्युलेटेड व्होल्टेज। जी अपेक्षा असते की एवढं व्होल्टेज लागेल त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात इलेक्ट्रोलिसिस करताना जरा जास्तीचंच व्होल्टेज लागल्याचं दिसून येतं। द डिफरन्स बिटवीन ॲक्च्युअल व्होल्टेज रिक्वायर अँड थेरॉटिकली कॅल्क्युलेटेड व्होल्टेज इज कॉल्ड ॲज ओव्हर व्होल्टेज. The over voltage concept arises because the rate of transfer of electron between electrode and solution is very slow. हा जो ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉनचा जो रेट आहे तो अतिशय स्लो असतो आणि त्यामुळे जास्तीचं व्होल्टेज त्या ठिकाणी आवश्यक पडतं आणि त्यामुळे थेरॉटिकली कॅल्क्युलेटेड व्होल्टेजपेक्षा प्रत्यक्षामध्ये जास्त व्होल्टेज लागल्याचं दिसतं आणि हे जे जास्तीचं व्होल्टेज आहे त्याला आपण ओव्हर व्होल्टेज असं म्हणत असतो। आता ओव्हर व्होल्टेज ऑफ ऑक्सिजन इज ग्रेटर दॅन क्लोरीन आहे। मग ऑक्सिजनचं भले ऑक्सिडेशन पोटेन्शियल कमी जरी असलं तरी त्याचं ओव्हर व्होल्टेज जास्त आहे, त्यामुळे काय होतं की ऑक्सिजन पेक्षा या ठिकाणी प्रॅक्टिकली कोण लिबरेट झाल्याचं दिसून येतं, क्लोरीन। काय सांगितलं आपण बघा, वॉटर आणि NaCl दोघे रिएक्शन मध्ये भाग घेणार। एनोड पाशी या दोन रिएक्शन पॉसिबल आहेत, त्यापैकी खरं पाहिलं तर ज्याचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल जास्त आहे ती रिएक्शन व्हायला पाहिजे होती आणि ऑक्सिजन लिबरेट व्हायला पाहिजे होता, पण प्रत्यक्षात क्लोरीन लिबरेट झाला। याच्यामागचं कारण सांगितलं जातं ओव्हर व्होल्टेज। ऑक्सिजनचं ओव्हर व्होल्टेज क्लोरीनपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे ऑक्सिजनपेक्षा प्रिफरेबली आणि लवकर कोण लिबरेट झाल्याचं दिसून येतं, क्लोरीन। ज्याप्रमाणे एनोड पाशी दोन रिएक्शन अपेक्षित आहे तशाच कॅथोड पाशी पण दोन रिएक्शन अपेक्षित आहे। एक Na+ फ्रॉम NaCl आणि दुसरी वॉटरची। Na+ प्लस 1 इलेक्ट्रॉन गिव्स Na, रिडक्शन पोटेन्शियल आहे -2.71 व्होल्ट। Twice of H2O plus 2 electron gives H2 plus twice of OH minus, reduction potential आहे -0.83 volt. -0.83 is a higher reduction potential and that's why hydrogen gas is preferably liberated at cathode. म्हणजे काय तर एनोड पाशी क्लोरीन लिबरेट होतो
या एनोड पाशी क्लोरीन लिबरेट होतो तर कॅथोड पाशी हायड्रोजन लिबरेट झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे एनोड पाशी ही रिॲक्शन होते आणि कॅथोड पाशी ही रिॲक्शन होते. मग या दोन रिॲक्शनची बेरीज म्हणजे नेट रिॲक्शन होईल. This is the reaction which takes place at anode. This is the reaction which takes place at cathode. The sum of these two reaction will give twice of Cl minus plus twice of H2O gives Cl2 plus H2 plus twice of OH minus. The total potential of the cell is minus 2.19 volt, which is the sum of these two. Oxidation and reduction potential. Here chlorine gas is liberated at anode and hydrogen gas is liberated at cathode. Now in this vessel Na plus is unreacted as well as OH minus is also unreacted. These unreacted Na plus and OH minus forms NaOH, sodium hydroxide. The minimum potential required to drive the non-spontaneous redox reaction is 2.19 volt plus over voltage. म्हणजे या ठिकाणी जी बॅटरी आहे ती बॅटरी तुम्हाला किमान 2.19 व्होल्ट प्लस ओव्हर व्होल्टेज एवढ्या व्होल्टेजची बॅटरी तुम्हाला इथे आवश्यक आहे. जर का तुम्ही थेरॉटिकल विचार करून 2.19 व्होल्ट एवढीच बॅटरी जर का वापरली तर रिॲक्शन्स होणार नाहीत. त्यापेक्षा प्लस 2.19 प्लस ओव्हर व्होल्टेज हे गृहीत धरून तेवढ्या जास्त व्होल्टेजची बॅटरी आपण या ठिकाणी कनेक्ट करणं आवश्यक आहे. काय सांगितलं होतं, ओव्हरऑल एनोड पाशी क्लोरीन लिबरेट झाला, कॅथोड पाशी हायड्रोजन लिबरेट झाला. दोघांची बेरीज म्हणजे नेट रिॲक्शन आहे. जे अनरिॲक्टेड होते Na प्लस OH मायनस त्यांनी सोडियम हायड्रॉक्साईड तयार केला आणि हे इलेक्ट्रोलिसिस कॅरी करण्यासाठी जी बॅटरी आपल्याला लागणार ती 2.19 व्होल्ट प्लस ओव्हर व्होल्टेज अशाची बॅटरी आपण जर का घेतली तर आपण ॲक्वियस NaClचं इलेक्ट्रोलिसिस सक्सेसफुली कॅरी आउट करू शकतो. तर ऑल दिस इज अबाउट द इलेक्ट्रोलिसिस ऑफ ॲक्वियस सोडियम क्लोराइड. लक्षात येत आहे. नाउ हियर द सबस्टन्स डिपॉझिटेड और लिबरेटेड ड्यूरिंग द इलेक्ट्रोलिसिस डिपेंड्स अपॉन द नेचर ऑफ इलेक्ट्रोलाइट अँड मीडियम ऑफ इलेक्ट्रोलिसिस. कॅथोड किंवा एनोड पाशी कुठला सबस्टन्स डिपॉझिट होणार आहे किंवा लिबरेट होणार आहे हे दोन फॅक्टरवरती डिपेंड असतं. एक आहे नेचर ऑफ इलेक्ट्रोलाइट आणि मीडियम ऑफ इलेक्ट्रोलिसिस. ऑर्डर ऑफ डिपॉझिशन और लिबरेशन ऑफ आयन्स आपण इथे दिलेला आहे. सगळ्यात उशिरा डिपॉझिट होणारा Li प्लस, त्यापेक्षा लवकर K प्लस, त्यापेक्षा इमिजिएट Na प्लस, Ca2 प्लस लवकर डिपॉझिट होईल Na प्लस पेक्षा, त्यापेक्षा अधिक लवकर Mg2 प्लस, Al3 प्लस, Zn2 प्लस, Fe2 प्लस, Ni2 प्लस, H प्लस, Cu2 प्लस, Hg प्लस, Ag प्लस, Au3 प्लस. H प्लस पेक्षा लवकर डिपॉझिट होणारे जर का आपण बघितले तर Cu2 प्लस, Hg प्लस, Ag प्लस आणि Au3 प्लस आहे. तसंच anion मध्ये ऑर्डर ऑफ डिपॉझिशन जी आहे SO4 मायनस पेक्षा लवकर डिपॉझिट होईल NO3 मायनस, त्याच्यापेक्षा OH मायनस लवकर होईल ClBrI आणि इकडे F मायनस पेक्षा लवकर कोण डिपॉझिट होईल तर OH मायनस. आता काही एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी लक्षामध्ये घेतो आहोत. त्यामध्ये पहिलं एक्झाम्पल आहे इलेक्ट्रोलिसिस ऑफ ॲक्वियस सोडियम क्लोराइड. आता इलेक्ट्रोलिसिस ऑफ ॲक्वियस सोडियम क्लोराइड जर का आपण म्हटलं तर सोडियम क्लोराइड NaClचं डिसोशिएशन आणि वॉटरचं डिसोशिएशन दोन्ही लक्षामध्ये घ्यावे लागतील. आता NaCl गिव्स Na प्लस प्लस Cl मायनस, H2O गिव्स H प्लस प्लस OH मायनस. हे दोन कॅटायन्स आहे, या दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे Na प्लस आणि H प्लस. जर का तुम्ही बघितलं तर H प्लसचं डिपॉझिशन लवकर होईल Na प्लस पेक्षा. याचा अर्थ असा की H प्लस इज प्रिफर्ड दॅन Na प्लस, म्हणजे H2 गॅस इज लिबरेटेड ॲट कॅथोड. दुसरी कॉम्पिटिशन आहे Cl मायनस आणि OH मायनस यांच्यामध्ये. तर Cl मायनस आणि OH मायनस यांच्यामध्ये जर का आपण बघितलं तर Cl मायनस कॉम्पिटिशन जिंकणार आहे आणि Cl मायनस इज प्रिफर दॅन OH मायनस, म्हणजे Cl2 गॅस इज लिबरेटेड ॲट एनोड.
तर हायड्रोजन गॅस इज लिबरेटेड ॲट कॅथोड अँड क्लोरीन गॅस इज लिबरेटेड ॲट ॲनोड. कॅथोड पाशी रिॲक्शन कोणती होईल, तर ट्वाइस ऑफ H प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन गिव्स H2 कॅथोड पाशी. ॲनोड पाशी रिॲक्शन कोणती होईल, ट्वाइस ऑफ Cl मायनस गिव्स Cl2 प्लस 2 इलेक्ट्रॉन. आता यावरती तुम्हाला प्रश्न कोणकोणते विचारले जाऊ शकतात. ड्युरिंग द इलेक्ट्रोलिसिस ऑफ aqueous NaCl which gas is liberated at cathode, which gas is liberated at anode, which reaction takes place at cathode, which reaction takes place at anode. असे 4 प्रश्न आपण सांगितले. अजून ड्युरिंग द इलेक्ट्रोलिसिस ऑफ aqueous NaCl at cathode and anode respectively, मग कॅथोड पाशी कोण हायड्रोजन, ॲनोड पाशी कोण क्लोरीन. अशा पद्धतीचा हा एक 5वा प्रश्न आपण सांगितला. आता aqueous NaOH चं इलेक्ट्रोलिसिस आपण लक्षामध्ये घेऊ. aqueous NaOH मध्ये NaOH गिव्स Na प्लस प्लस OH मायनस, H2O गिव्स H प्लस प्लस OH मायनस. या दोघांमधली कॉम्पिटिशन जिंकणार हायड्रोजन. हायड्रोजन गॅस इज लिबरेटेड ॲट कॅथोड. ट्वाइस ऑफ H प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन गिव्स H2 रिडक्शन, दॅट इज कॅथोड. आता दुसरा anion OH मायनसच आहे, म्हणजे ॲनोड पाशी ट्वाइस ऑफ OH मायनस गिव्स H2O प्लस O प्लस 2 इलेक्ट्रॉन अँड देन O प्लस O गिव्स O2, किंवा डायरेक्टली ट्वाइस ऑफ OH मायनसच्या ऐवजी 4OH मायनस घ्या. 4OH मायनस गिव्स ट्वाइस ऑफ H2O प्लस O2 प्लस 4 इलेक्ट्रॉन. दिस इज द रिॲक्शन विच टेक्स प्लेस ॲट ॲनोड. म्हणजे ॲट ॲनोड ऑक्सिजन गॅस इज लिबरेटेड व्हाईल ॲट कॅथोड हायड्रोजन गॅस इज लिबरेटेड. तेच मोल्टन NaOH घेतला तर Na प्लस OH मायनस सोडियम आणि ऑक्सिजन, हे कॅथोड पाशी सोडियम, ॲनोड पाशी कोण मिळेल तुम्हाला ऑक्सिजन. aqueous कॉपर सल्फेट CuSO4 gives Cu2 plus plus SO4 minus minus and H2O gives H plus plus OH minus. या दोघांमध्ये H plus आणि Cu2 plus मध्ये Cu2 plus कॉम्पिटिशन जिंकणार, म्हणजे रिॲक्शन होईल Cu2 plus is preferred than H plus, so Cu is deposited at cathode. Cu2 plus plus 2 electron gives Cu reduction cathode. आणि OH मायनस आणि SO4 मायनस मायनस मध्ये OH मायनस कॉम्पिटिशन जिंकणार, म्हणजेच O2 गॅस इज लिबरेटेड ॲट ॲनोड. या रिॲक्शन OH मायनसचे आपण ऑलरेडी सांगितलेले आहे. ॲक्वियस कॉपर क्लोराईड जर का घेतलं तर Cu2 प्लस आणि H प्लस मध्ये कॉम्पिटिशन आहे, Cu2 प्लस जिंकेल. कॉपर विल बी डिपॉझिटेड ॲट कॅथोड. आणि Cl मायनस आणि OH मायनस मध्ये Cl मायनस कॉम्पिटिशन जिंकणार आणि त्यामुळे क्लोरीन गॅस विल बी लिबरेटेड ॲट ॲनोड. तसंच ॲक्वियस AgNO3 जर का आपण घेतलं, आता ओरली सांगू, Ag प्लस आणि H प्लस, वॉटरचा H प्लस, मग Ag प्लस H प्लस मध्ये कोण जिंकतंय, Ag प्लस, म्हणजे Ag विल बी डिपॉझिटेड ॲट कॅथोड. NO3 मायनस आणि OH मायनस यामध्ये कोण जिंकणार, OH मायनस, म्हणजे ऑक्सिजन गॅस विल बी लिबरेटेड. म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला मिळेल Ag, आता दुसऱ्या ठिकाणी ऑक्सिजन. ॲक्वियस H2SO4 H प्लस म्हणजे हायड्रोजन गॅस लिबरेट होणार आणि दुसरीकडे SO4 मायनस मायनस आणि OH मायनस मध्ये OH मायनस जिंकणार, म्हणजे O2 लिबरेट झाल्याचं आपल्याला दिसेल. या प्रत्येकामध्ये जे मी तुम्हाला ॲक्वियस NaClच्या वेळेला सांगितले असे सगळ्या ठिकाणी प्रश्न तुम्ही तपासले पाहिजेत. पहिला प्रश्न जो यामध्ये विचारला जाईल तो असेल किंवा ॲनोड पाशी कोण मिळतंय, दुसरा प्रश्न असेल कॅथोड पाशी कोण मिळतंय, नंतर तिसरा प्रश्न रिॲक्शन, ॲनोड पाशी कोणती रिॲक्शन, कॅथोड पाशी कोणती रिॲक्शन, आणि पेअरिंग मध्ये सुद्धा विचारतील की ॲट ॲनोड कॅथोड कोण त्या ठिकाणी मिळतं रिस्पेक्टिव्हली सांगा म्हणून. तर या पद्धतीच्या क्वेश्चन्ससाठी ही जी माहिती आहे ही आपल्याला इम्पॉर्टंट ठरेल. प्युअरली MCQ याच्यावरती आपल्याला सॉल्व करण्यासाठी मिळू शकतं. समजताय गोष्ट ही. आता आपण काही डेफिनेशन्स या लक्षामध्ये घेणार आहोत. सगळ्यात पहिली डेफिनेशन आहे कुलोम. Q इज इक्वल्स टू IT. 1 कुलोम इज इक्वल्स टू 1 एम्पियर इंटू 1 सेकंड. यावरनं आपण डेफिनेशन तयार करू. द इलेक्ट्रिक चार्ज फ्लोइंग थ्रू द सर्किट इज 1 कुलोम इफ 1 एम्पियर इलेक्ट्रिक करंट passes through the same circuit in 1 second. Electric charge flowing through the circuit is 1 coulomb if 1 ampere electric current passes through the same circuit in 1 second.
The another definition for Coulomb is, it is the quantity of electricity which can deposit 1.118 into 10 raised to power minus 6 kilogram of silver from 15% of silver nitrate solution. Or 1 coulomb electric charge means it is the charge which is present on 6.24 into 10 raised to power 18 electrons. The another definition is of ampere. I is equals to Q upon T. 1 ampere is equal to 1 coulomb upon 1 second. The electric current flowing through the circuit is 1 ampere if 1 coulomb of electric charge passes through the same circuit in 1 second. Or it is the current which can deposit 1.118 into 10 raised to power minus 6 kilogram of silver per second. Joule. Work done is equals to electric charge into potential difference. 1 joule of work is said to be done when 1 coulomb of electric charge passes through the circuit of 1 volt potential difference. 1 joule of work is said to be done when 1 coulomb of electric charge passes through the two ends, passes through the conductor having potential difference of 1 volt. असंही म्हणता येईल. Volt is equals to V is equals to IR. 1 volt potential difference is equal to 1 ampere electric current and 1 ohm of resistance. The potential difference applied between the two ends of a conductor is 1 volt if 1 ampere electric current passes through the resistance of 1 ohm. 1 ohm is equals to 1 volt upon 1 ampere. The resistance of a conductor is 1 ohm if 1 ampere electric current passes through the conductor having potential difference of 1 volt. Watt, it is the unit of power. Power is equals to work upon time. The power used is 1 watt if 1 joule of work is done in 1 second. Now the very important definition is about the Faraday. It is the amount of electric charge on 1 mole of electron, or it is the quantity of electricity which can deposit or liberate 1 gram equivalent of any substance. What is 1 gram equivalent? The 1 gram equivalent means equivalent weight of substance. Equivalent weight of substance in gram. That is called as 1 gram equivalent. What is the definition? It is the quantity of electricity which can deposit or liberate 1 gram equivalent of any substance. And what is 1 gram equivalent? That is equivalent weight of a substance in gram. Its value is found to be constant. 1 Faraday is equals to charge present on 1 mole of electron, that is charge present on 6.022 into 10 raised to power 23 electron. Now charge on 1 electron, एका इलेक्ट्रॉन वरचा चार्ज आहे 1.602 into 10 raised to power minus 19 आणि टोटल एवढे इलेक्ट्रॉन्स आहे. मग टोटल चार्ज किती झाला? 1 फॅरेडे मीन्स 96500 कुलोम. 1 फॅरेडे मीन्स 96500 कुलोम. Now for metal, equivalent weight is equals to atomic weight upon valency. जर का मेटलचं ॲटॉमिक वेट आणि व्हॅलन्सी माहिती असेल तर त्याचं इक्विव्हॅलंट वेट तुम्ही काढू शकता, जे प्रॉब्लेम पर्पजसाठी आपल्याला लागणार आहे. So all these are the definitions, out of which the important definition is of 1 Faraday. It is the amount of electric charge on 1 mole of electron, or it is the quantity of electricity which can deposit or liberate 1 gram equivalent of any substance. Its value is found to be constant. 1 Faraday is equals to 96500 coulomb. Thank you.